असे कसे न बोलता आता तुझ्या सवेत नमस्कार जय श्रीराम मित्रांनो। तर परत एक वेळेस तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्याच यूट्यूब चॅनल एपिक ग्राफिक्समध्ये। तर भावनो आपला जो काय आजचा व्हिडिओ झालेला आहे तो व्हिडिओ खरंच खूप खास झालेला आहे, कारण आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये वेडिंग इन्व्हिटेशन फुल स्क्रीन फुल HD मध्ये हा व्हिडिओ केलेला आहे। आणि भावनो महत्त्वाची म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही 5 ते 6 सेकंदात एकदम जबरदस्त प्रकारे आणि प्रो व्हिडिओ करू शकता। हा मित्रांनो खरे, कारण मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम फ्री अशी एक अलाइट मोशन प्रीसेट दिले की त्या प्रीसेटच्या माध्यमातून तुम्ही फक्त मी तुम्हाला एक रेडी व्हिडिओ देईन, तर त्या रेडी व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला काही चेंजेस करायचे आहेत। ओके, तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सर्व काही कळून जाईल। तर अजून देखील या व्हिडिओला एक लाईक केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलमध्ये अशाच प्रकारचे जबरदस्त व्हिडिओज घेऊन येत राहत असतोय। तर भावनो चला मग सुरू करूया आपल्या आजच्या जबरदस्त व्हिडिओ एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये। तर भावनो बघू शकता आपण आपल्या आता मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे। तर सिम्पली तुम्हाला इथून 2 ॲप्लिकेशन दिसत असतील, एक म्हणजे अलाइट मोशन आणि दुसरं म्हणजे फोटो रूम। तर सिम्पली मित्रांनो दोन्ही ॲप्लिकेशन तुम्हाला माहितीच आहे, कारण आता अलाइट मोशन आहे याच्यानंतर आपण आपले जे काही सर्व व्हिडिओ एडिटिंग आहे ते व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। आणि जे काही फोटो रूम ॲप्लिकेशन आहे मित्रांनो याच्यातून आपण जे आपले आपले जे नवरदेवाचे किंवा नवरीचे जे इमेजेस असतील तर त्या आपण या बॅकग्राऊंडमध्ये याच्यातून कट करू शकतो। तर आता सिम्पली तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी फोटो रूम ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे। मित्रांनो फोटो रूम ॲप्लिकेशनला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस दिसेल। ते सर्वात तुमचं जे नेट आहे ते नेट आवश्यक चालू असणे आवश्यक आहे। तर सिम्पली आता तुम्हाला काय करायचं, स्टार्ट फ्रॉम फोटोचे एक ऑप्शन भेटून जाईल। तर सिम्पली याच्यावरती क्लिक करा। याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचे जे नवरदेव किंवा नवरीचे जे फोटो असेल तर त्यांना तुम्हाला इथून ॲड करायचे। तर आता मित्रांनो डेमोसाठी मित्रांनो हा मी इथून इमेज ॲड करते। यात काही मी काय नवरदेव नाही, फक्त तुम्हाला मी दाखवते की कशाप्रकारे तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचे। ओके, तर हा स्वतः माझा फोटो, त्यात काही विशेष नाही, तुम्हाला माहितीच आहे। तर सिम्पली बघून आता मी हा फोटो जे ॲड केला आहे ते बघू शकता काही सेकंदात तुमचं जे फोटोची बॅकग्राऊंड आहे ती खूपच एकदम क्लिअरपणे तुम्हाला एकदम परफेक्टली कशाप्रकारे रिमूव्ह झाले दिसेल। तर ओके, तर आपण थोडा वेळ ते 5-6 सेकंद वेट करूया। ओके, तर भावनो बघू शकता आपल्या जी फोटोची बॅकग्राऊंड एकदम क्लिअरपणे कशाप्रकारे एकदम रिमूव्ह झाले एकदम HD मध्ये। तर या फोटोला तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरती ते अपलोडचं ऑप्शन भेटून जाईल, त्यावरती क्लिक करा आणि सेव्ह टू गॅलरी करून टाका, म्हणजे तुमचं जे इमेज आहे ते एकदम क्लिअरली इथून रिमूव्ह होऊन जाईल। तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला तुमचे जे काही नवरदेव किंवा नवरीचे इमेजेस असतील त्यांची जी बॅकग्राऊंड आहे ती तुम्हाला इथून अशा प्रकारे रिमूव्ह करायचे। तर भावना आता इतक्यापर्यंत आपली जी फोटोची बॅकग्राऊंड रिमूव्ह करायची प्रोसेस संपलेली आहे। तर आता सिम्पली आता सर्व का आपली एडिटिंग आहे ते आता अलाइट मोशनमध्ये असणार आहे। तर आपण डायरेक्टली आता अलाइट मोशन मित्रांमध्ये जाऊ। ओके, तर बघू शकता भावना आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे। तर मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक प्रीसेट लिंक मिळून जाईल वेडिंग इन्व्हिटेशनची। तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, प्रीसेट लिंकला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। हे तर मित्रांनो बेसिक आहे की तुम्ही कशाप्रकारे अलाइट मोशनमध्ये प्रीसेट लिंक इम्पोर्ट करू शकता, हे तुम्हाला सर्व काही माहिती आहे, त्यामुळे मित्रांनो सांगण्याची काही गरज नाही आहे। ओके, तर सिम्पली तुम्हाला काय करायची, जी वेडिंग इन्व्हिटेशनची प्रीसेट असेल त्या तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे। इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला इथून अशा प्रकारे ओपन करायचे। तर बघू शकता अशा प्रकारे ही प्रीसेट असेल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेलं आहे। त्या प्रीसेटला मित्रांनो बघू शकता तुम्हाला खूप सारे आणि जे काही सर्व मित्रांनो रेडी आहेत मिळणार आहे मित्रांनो, कारण त्याच्यामुळे आपला आजचा जो व्हिडिओ तो एकदम खास झालेला आहे। कारण मित्रांनो यात तुम्हाला सर्व काही रेडी, फक्त तुम्हाला यात चेंजेस करायचे आहेत आणि कशाप्रकारे चेंजेस करायचे आहेत तुम्हाला सांगणार आहे। जर का तुम्ही यात काही छेडछाड वगैरे केला जे मी व्हिडिओमध्ये सांगितलं नाही ते तुमची व्हिडिओ एडिटिंग आहे ती खूपच बकवास आणि एकदम बाजून जाणार आहे। त्यामुळे आपल्या व्हिडिओतून पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही व्हिडिओ एडिटिंग कळेल आणि तुम्ही देखील अशा प्रकारचा जो डेमो व्हिडिओ पाहिला होता तशा प्रकारचा प्रो एडिटिंग व्हिडिओ एडिटिंगचा व्हिडिओ करू शकता। तर मित्रांनो आता सिम्पली तुम्हाला काय करायचं बघू शकता, या प्रीसेटमध्ये तुम्हाला काय अशा प्रकारे इंटरफेस दिसणार आहे। मित्रांनो यात काय झालं, तर सिम्पली तुम्हाला काय करायचं, व्हिडिओच्या स्टार्टिंग पोझिशनला जायचे। स्टार्टिंग पोझिशनला आल्यानंतर खाली प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाचे ऑप्शन एक भेटून जाईल त्यावरती क्लिक करा मित्रांनो आणि इथून ऑलवरती क्लिक करा। ऑलवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली आता मी इथून एक्सपोर्टचे ऑप्शन क्लिक करतो, कारण माझं ते यात जे प्रोजेक्टमध्ये कारण आता जे माझं मटेरियल आहे ते मटेरियलच्या प्रोजेक्टमध्ये जातो आणि अशा प्रकारे एका व्हिडिओला मी इथून ॲड करून घेतो। तर बघू शकता या व्हिडिओला मी इथून ॲड करून घेतलेले आहे।
तर अशा प्रकारे भाऊ या जी वेडिंग बॅकग्राऊंड असेल त्याला ॲड केल्यानंतर बघू शकता. तर सिम्पली आता तुम्हाला काय करायचं सांगतो. ही आता जी आपण बॅकग्राऊंड ॲड केली आहे तर सिम्पली याच्यावरती तुम्हाला इथून लॉंग प्रेस करायचं बघू शकता. हे जे मध्ये तुम्हाला 2 ऑप्शन दिसेल त्यामध्ये तुम्हाला लॉंग प्रेस करायचं आहे म्हणजे तुम्हाला इथून कोवर खाली कुठे पण हलवू शकताय. तर सिम्पली तुम्हाला एकदम याला खाली आणायचं बघू शकता. पूर्णपणे एकदम खाली आणायचं तुम्हाला अशा प्रकारे. तर भाऊ बघू शकता एकदम जबरदस्त ॲनिमेशन प्रकारचा बॅकग्राऊंड व्हिडिओ तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेला आहे. तर सिम्पली या बॅकग्राऊंड व्हिडिओला ॲड केल्यानंतर बघू शकता एकदम जबरदस्त प्रकारे आता तुमच्या व्हिडिओला इथून एक वेगळ्याच प्रकारचे लुक येणार आहे. आणि इथे व्हिडिओ जर तुमचा इथे 99% तयार झालेलंच आहे. फक्त आता 10% फक्त 1% मित्रांनो 99% तुमची एडिटिंग झाली आहे. फक्त 1% तुम्हाला चेंज करायचं ते म्हणजे सर्व काही पॅटर्न. तर हा पॅटर्न तुम्हाला कशाप्रकारे चेंज करायचा आणि व्यवस्थित कशाप्रकारे तुम्हाला सर्व काही सांगणार आहे मी या स्टेपमध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये. तर त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून टाका. तर भाऊ सर्वात तुम्हाला काय करायचं थोडंफार पुढे यायचं जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत. ओके तर माझा इथे व्हिडिओ शेवटपर्यंत इथं आणतो. याच्यानंतर त्याच्यापुढे तुम्हाला इथून सर्व काही इमेज असेल त्यांचे बॅकग्राऊंड तुम्हाला थोडंफार कट करायचे म्हणजे तुम्हाला इथून ब्लँक काय दिसणार नाही मित्रांनो आणि तुमच्या व्हिडिओमध्ये खूपच चांगल्या प्रकारे दिसेल. ओके तर भाऊ बघू शकता अशा प्रकारे मी थोडंफार इथून जे एक्स्ट्रा पार्ट असेल ते मी इथून कट करत आहे. तर तुम्ही देखील एकदम व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि तुम्ही देखील अशाच प्रकारचा जबरदस्त वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ बघून घ्या. तर भाऊ बघू शकता मी थोडंफार म्हणजे फास्टमध्ये बॅकग्राऊंड एक्स्ट्राचे ते इथून कट करत आहे जेणेकरून आपला व्हिडिओ इथून खूपच खास दिसणार. ओके तर बघू शकता पण अशा प्रकारे बॅकग्राऊंड कट करतो. तर भाऊ आता काय विषय नाही बघू शकता इथून आता हे जे बॅकग्राऊंड राहायला लागतं ते आपण इथून कट करून घेऊयात. ओके तर बघू शकता इथपर्यंत आपलं ते सर्व काही एडिटिंग झालेले आहे. तर आता सिम्पली तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्ही कशाप्रकारे चेंजेस करू शकताय. तर सर्वात इथे पुढे जायचं एकदम स्टार्टिंग पोझिशनला आणि सर्वात इथे आपल्या बाप्पांची जी ॲनिमेशन इफेक्ट असेल त्याला तुम्हाला काही छेडछाड करायचं नाही. याला देखील श्री गणेश आणि याला देखील काही छेडछाड करायचं नाही. तर मित्रांनो इथून आपली सर्व काही एडिटिंग घ्यायचं स्टार्ट होते. तर प्रत्येक लेअरला मी वेगवेगळं नाव दिलेलं आहे. त्यात ते बघू शकता 𝗦𝗵𝗸𝗲चे नाव. तर सिम्पली आता तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही आता कोणावरती हा व्हिडिओ बनवत आहे म्हणजे कोणाचं लग्न आहे कोणाचं वेडिंग आहे त्याच्यासोबत जर तुम्हाला तो व्हिडिओ बनवत आहे तर सिम्पली आता मी हे जे आता प्रमोद म्हणजे यांचं आता लग्न आहे तर त्यांच्यावरती मी हा व्हिडिओ बनवला होता. तर आता तुमच्या कोणाचं नाव आहे ते सिम्पली तुम्हाला ते इंटर करायचं आहे. तर त्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं 𝗦𝗵𝗸𝗲चं नाव असेल त्यावरती ते क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे खाली एडिट टेक्स्टचं एक ऑप्शन भेटून जाईल त्यावरती क्लिक करा आणि इथून तुम्ही बघू शकता भावानो इथे माझं ऑलरेडी प्रमोद म्हणून एक लिहिलेलं नाव आहे. तर भावानो इथे तुम्ही याला चेंज करायचं आहे. तर प्रमोद इथे मी ते चेंज करतो बघू शकता. अशा वेळी तुम्ही काय टाकू शकता तरी मी ते टाकतो अमोल. ओके तर माझं इथे बघू शकता अमोल मी मराठी टाकले. त्याला तुम्हाला बाकी काही छेडछाड करणे सिम्पली ते टिक करायचे एक बघू शकता. भाऊ आता बघू शकता कशाप्रकारे अमोल नावाचं एकदम जबरदस्त प्रकारे इथे आलेलं आहे. ओके ते आधी बघू शकता मित्रांनो आधी हे प्रमोद नावाचे बघू शकता. तर इथे बघू शकता मी इथे बॅक करतो थोडंफार आणि बघू शकता भावानो. ओके तर थोडंफार बॅक घेऊयात म्हणजे की प्रत्येक जे भावानो लेटर असते त्याच्या प्रकारे हे बॅक होत असते. ओके तर भावानो बघू शकता आधी प्रमोद नावाचे तुमच्यासमोर दिसते आणि आता भावानो जे आपण चेंज केले ते अमोल नावाचं बघू शकता. खूपच जबरदस्त प्रकारे आता हे चेंज झालेलं आहे. तर आता बाकीची आहे त्यात काही चेंजेस करत नाही. आता इथे बघू शकता भावानो आपली 3री का 4थी लेअर ती 𝗦𝗵𝗸𝗲ची माहिती म्हणून आहे. तर सिम्पली तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचे आणि एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे. तर भावानो बघू शकता इथे मी 𝗦𝗵𝗸𝗲ची संपूर्ण माहिती लिहिली आहे म्हणजे ते आता बघू शकता तुम्हाला सर्व काही तुम्ही वाचू शकता आणि तुम्हाला ते सर्व काही कळलेलं असते. ते कोणत्या गावचे आहेत किंवा आई वडील सर्व काही तुम्हाला जी माहिती असेल ती माहिती इंटर करायची. त्यात मी काही चेंजेस करत नाही तुम्हाला आता सिम्पली कळलेलंच आहे. ओके तर भावानो बघू शकता इथे अशा प्रकारे त्यानंतर सिम्पली तुम्हाला थोडंफार पुढे जायचं. इथे मी तुम्हाला काही चेंज करत नाही. इथे बघू शकता नवरीचे नाव आणि काय तुम्हाला काही चेंज करायचे फक्त नवरीचे नाव लिहिले असतील त्या लेअरवरती क्लिक करा एडिट टेक्स्टवरती क्लिक करा आणि आता इथे प्रीती आहे तर मी ती चेंज करतो आणि तुमच्यासाठी काही पण टाकतो. ते बघू शकता मी हे टाकतो स्नेहल नावाचं एक बघू शकता अशा प्रकारे टाकतो. ओके तर ती मी डेमोसाठी टाकलेलं आहे. तुम्ही काय तुमचे कोणाचं लग्न हे तुम्ही ते इंटर करू शकता. तर अशा प्रकारे टाकलं तर सिम्पली मी ते टिक करतो आणि बघू शकता म्हणून कशा प्रकारे आपलं ते चेंज झालेलं. ओके बघू शकता म्हणून काहीच नाही तुम्हाला बदल करायचं. सिम्पली मी जे काही स्टेप सांगते ते स्टेप फक्त तुम्हाला ते फॉलो करायचे आणि बाकी आहे तुम्हाला पुढे आल्यानंतर नवरीची माहिती आहे तर सिम्पली याच्यावरती क्लिक करा एडिट टेक्स्टवरती क्लिक करा. आता ते जी काय भाऊ नवरीची माहिती असेल तुम्ही इथून इंटर करू शकता. तुम्हाला काही चॅट करायचं नाही फक्त इथे जी टेक्स्ट आहे ती इथून कट करायचे अशा प्रकारे आणि सिम्पली जे काही नवरीचं नाव माहिती असेल ती तुम्हाला इथून इंटर करायची. इंटर केल्यानंतर सिम्पली टिक करा आपोआप ही जी माहिती असेल ती चेंज होऊन जाईल. म्हणून चेंज झाल्यानंतर सिम्पली तर परत तुम्हाला थोडंफार पुढे जायचे आणि ती विवाह मोड ते बघू शकता. तर सिम्पली तुम्हाला विवाह मोडवरती या लेअरवरती क्लिक करायचे आणि परत एडिट टेक्स्टवरती क्लिक करा आणि भावना बघू शकता सर्व काही विवाह मोडची जी माहिती आहे ती मी ती लिहिली आहे. ती कोणत्या महिन्यात आहे काय दिनांक तारीख वार वगैरे सर्व काही भावने ती मी तर लिहिलेलं आहे. तर सिम्पली तुम्हाला वेगळंच पॅटर्न म्हणजे तुमचे कोणत्या वारी असतात बघू शकता. माझे ते रविवार दिनांक 26 तारखेला आहे. तर तुमचं कोणत्या पण वारी असू शकतं 26 दिनांक 27 28 कुठल्या पण वारी किंवा कोणत्या पण वर्षी असू शकतं. तर तशाच प्रकारे तुम्हाला ते चेंज करायचे आणि ते ओके करून टाकायचे. ओके
तर भावांनो बघू शकता अशा प्रकारे इथले चेंज झाल्यानंतर सिम्पली पुढे तुम्हाला परत थोडंफार पुढे जायचे इथे विवाह स्थळ त्या तुम्हाला काही चेंज करायचं नाही फक्त थोडंफार पुढे गेल्यानंतर विवाह स्थळ माहिती म्हणून एक ऑप्शन भेटून जाईल तर सिम्पली तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचे एडिट टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून भावांनो आता बघू शकता इथे तुमचं जे विवाह आहे ते कोणत्या जागी म्हणजे जी वेन्यू असेल ते तुम्हाला सिम्पली इथून एंटर करून टाकायचे आणि सिम्पली टिक करून घ्यायचे ओके तर अशा प्रकारे ही माहिती आपली चेंज होऊन जाईल भावांनो आणि आता भावांनो महत्त्वाचे म्हणजे आपल्याला ते इमेजेस असतील ओके तर मित्रांनो हा तुम्ही कोणत्या पण पॅटर्नमध्ये व्हिडिओ बनवू शकता म्हणजे लिरिक्स पॅटर्नमध्ये पण व्हिडिओ बनवू शकता आणि फोटो पॅटर्नमध्ये पण व्हिडिओ बनवू शकता तर भावांनो फोटो पॅटर्नमध्ये जर व्हिडिओ बनवला तुमचा व्हिडिओ तर खरंच खूप खास होऊन जाणार आहे ओके तर भावांनो बघू शकता सिम्पली आता ते नवरदेवाचा फोटो आहे माझा इथे ॲड केलेला आहे ते सिम्पली तुम्हाला अशाच प्रकारे तुम्हाला तुमचा इमेज ॲड करायचे म्हणजे कोणाचं लग्न त्यांचा इमेज मला ॲड करायचे तर सिम्पली मी तुम्हाला पहिल्यांदा नवरदेवाचा फोटो इथून चेंज करून दाखवतो ते सिम्पली या नवरदेवाच्या फोटोवरती क्लिक करायचे मित्रांनो आणि कलर अँड फिलचं एक ऑप्शन तुम्हाला साईडला भेटून जाईल तर त्यावरती क्लिक करा याच्यावरती क्लिक केलं तर मित्रांनो सिम्पली लेअर बघू शकता त्याच्यावरती क्लिक करायचे आणि तुमचं जे गॅलरी असेल ती गॅलरी इथून ओपन होऊन जाईल ते सिम्पली वरती क्लिक करून तुमच्या मटेरियल सॉरी हे जे तुमचं आपल्या आजच्या मटेरियलचे किंवा ते आता कोणा आपण एक फोटो रूममधून भावाने एक बॅकग्राऊंड कट केली होती बघू शकता अशाच प्रकारचा हा फोटो होता आणि त्याची पण बॅकग्राऊंड रिमूव्ह केली होती सो सिम्पली या फोटोला क्लिक करा आणि सिलेक्ट करून प्लसवाला आयकॉनवरती घेऊन या तर भावानं बघू शकता आपला जो फोटोची बॅकग्राऊंड रिमूव्ह केली ती आणि कशाप्रकारे आपला इथे फोटो आला आहे तरी तुम्हाला आता सध्या फोटो चांगला दिसणार नाही कारण हा फोटो मी सध्या वेडिंगसाठी नाहीच हे यूज केला होता ओके तर सिम्पली याला थोडंफार मी तुम्ही अशा प्रकारे चेंज करतो किंवा जे आता साईज वाढवायचे ते साईज वाढवण्यासाठी सिम्पली याच्यावरती क्लिक करू तर बघू शकता त्याची साईज अशा प्रकारे मी साईज वाढवून घेतो आणि सिम्पली याला तुम्हाला थोडंफार खाली आणायचं बघू शकता म्हणून कशाप्रकारे एकदम जबरदस्त प्रकारे आपल्या इथून इमेज बरोबर कट झालेला आहे तर हा इमेज पाहून माझा काय चांगला नाही त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंफार काय चांगलं दिसणार नाही पण मित्रांनो जर नवरदेवाचा जर फोटो खरोखर म्हणजे एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये जर क्लिक केला असेल तर सिम्पली इथे खूपच जबरदस्त आपला त्यांचा इमेज इथे दिसून जाणार ओके त्याची साईज तुम्ही थोडंफार वाढवून वगैरे इथून अशा प्रकारे व्यवस्थित सेट करू शकता आणि याला ॲनिमेशनची काहीच गरज नाही ॲनिमेशन मी अगोदरच अप्लाय केले आणि म्हणून जे नवरदेवीचा म्हणजे नवरीचा जो फोटो आहे ते सिम्पली तो चेंज करण्यासाठी तुम्हाला हीच प्रोसेस करायचं आहे ते लेअरवरती क्लिक करायचं आहे कलर अँड फिलवरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ही जी साईटला बघू शकता अशा प्रकारे हे असेल त्याच्यावरती क्लिक करा तुमची गॅलरी ओपन होऊन जाईल आणि फोटो रूममध्ये तुम्ही जी इमेजची बॅकग्राऊंड कट केला असेल त्याला सिम्पली तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं आहे आणि तुमचा इथे व्हिडिओ इथून रेडी होऊन जाणार आहे ओके तर मित्रांनो माझा इथून व्हिडिओ आता झालेला आहे बघू शकता काहीच मिनिटात किंवा काही जास्त पण मिनिटं नाही झालं बघून 5 ते 6 सेकंदात तुम्ही खूप जबरदस्त प्रकारे अशा प्रकारचा जो वेडिंग इन्व्हिटेशनचा एकदम प्रोफेशनल व्हिडिओ इथे बनवू शकताय तर या व्हिडिओला बघून तुमच्या गॅलरीमध्ये एकदम फुल स्क्रीन किंवा एकदम फुल एचडीमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला सेटिंग लागून एक शेअर ऑल ऑप्शन भेटेल जाईल त्यावरती क्लिक करा आणि व्हिडिओमध्ये मित्रांनो यात तुम्हाला काही थोडंफार चेंज करावं लागेल म्हणजे इथे ऑप्शनवरती क्लिक करा आणि तुमचे जे खाली पाहून बघू शकता रेझोल्युशन असेल एक्सपोर्ट रेझोल्युशन ते तुम्हाला इथून 720 HD ठेवायचे आणि फ्रेम रेट तुम्हाला फुल करायचे आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये या व्हिडिओला भावनो एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे थोडा वेळ लागेल तर तुमचा व्हिडिओ ते नक्कीच एक्सपोर्ट होईल आणि तुमचा व्हिडिओ ते खूप जबरदस्त प्रकारे मित्रांनो आता झालेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेडिंग इन्व्हिटेशन ती करू शकता किंवा तुम्ही जर एडिटर असाल आणि तुम्हाला देखील पेड वर्क करायचं असेल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ बनवून पैसे कमवू शकता आणि तुम्ही देखील ऑर्डर्स घेऊ शकता तर भावना आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं भेटू पुढच्या आणि एकदम जबरदस्त अशा प्रकारच्या व्हिडिओ एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये तर मित्रांनो तोपर्यंत जय हिंद जय शिवराय.